नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी नवीन स्लीव्स घेऊन आलेली आहे. आपल्याला पफ स्लीव्समध्ये नवीन पॅटर्न बघायचा आहे, तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, रेगुलर स्लीव्ज काढून घेतलेले आहे. जी माझी 5 इंचाची आहे ती रेगुलर स्लीव्ज मी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी वरच्या बाजूला सेंटरपासून 1.5 आणि हुबा पावणे 2 इंचावरती गोल सर्कल करून आधी कापून घेतलेला होता. आणि मग नंतर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूला 1.5 इंचावरती टिप मारून आतल्या बाजूने मी उलटून घेतलेला आहे. आणि आपल्याला सर्व बाजूने प्रेस टिप द्यायची आहे. आता माझं उलटून झाल्यानंतर मी त्याला सर्व बाजूने प्रेस टिप देऊन घेते आहे. आता माझी प्रेस टिप मारून झाल्यानंतर मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे उभं मी 4 इंचाचं सरळ पट्टा घेतलेला आहे. हा साडीतला सरळ पट्टा घेतलेला आहे. त्याला एकाच साईडने प्लीट्स टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकावरती एका साईडने एकसारख्या प्लीट्स टाकून घ्यायचे आहे, कारण की आपल्याला मधल्या बाजूला तो पफ रेडी तयार करायचा आहे. आणि माझ्या प्लीट्स टाकूनसुद्धा रेडी आहे. आणि जो पण मी अस्तरचा तुकडा बघू शकता तुम्ही, मी अस्तरचा तुकडा जो कट केलेला होता मधला गोल शेपमध्ये, त्याच मापावरती मी टिक मार करून आता स्लीव्ज त्याच्यावरती लावून घेईल. म्हणजे आपला सेंटर पण चुकणार नाही आणि आपली स्लीव्ज दोन्ही बाजूला एकदम व्यवस्थित बसेल, कमी जास्त प्रमाणात स्लीव्ज येणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यावरती मी प्रेस टिप मारून घेते. प्रेस टिप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कापून टाकायचं आणि स्लीव्ज आपल्या रेग्युलर मापाप्रमाणे तयार करायचे. आणि त्याला नंतर आतल्या बाजूला फिनिशिंग द्यायची. तुम्ही बघू शकता आतल्या बाजूला फोल्ड करून मी त्याला फिनिशिंग देऊन घेते आणि मग नंतर त्याला मी हात शिलाई करून घेईल. आणि तुम्ही बघा आपली स्लीव्ज पण एकदम मस्त रेडी आहे. तुम्ही खाली पॅचसुद्धा लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही क्रिएटिव्ह स्लीव्ज बनवण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.